काय कराल जेव्हा तुमचा सामना अक्षरशः एका भूताच्या बसबरोबर होईल? यावरच आपली एक कथा आहे. सांगली बस स्टँड, एक भय कथा. पण चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. फेसबुक पेजलाही लाईक करायला विसरू नका. रोहन मेडिकलच्या 3ऱ्या वर्षाला शिकत असलेला मुलगा. पण सहज एक दिवशी साधारण 8-8:30च्या दरम्यान त्याला त्याच्या बाबांचा फोन आला आणि सांगितले की तुझ्या आईची तब्येत ही थोडीफार खालवलेली आहे. घाबरू नकोस, पण डॉक्टरने सांगितलंय की तुला तिकडे बोलवून घे, तिला फार बरं वाटेल. उद्या सकाळच्याच बसनी तू ये. रोहनने ऐकलं आणि त्याला फार चिंता वाटू लागली, कारण की शेवटी आईचं प्रेम ते. म्हणून त्याने त्याच वेळेला तिथून निघण्याचा निर्णय घेतला. बघता बघता साधारण रात्रीचे 10:30-11 वाजले होते. रोहन तसा राहायला एका गावामध्येच होता. शहरामध्ये यायला त्याला वेळ लागणार होता आणि त्याच वेळेला त्याच्या मित्रांनी त्याला सोडण्याचा निर्णय घेतला. पण दुर्दैवाने गाडीमध्ये पेट्रोल नव्हते. म्हणून रोहनने निर्णय केला की तो तसाच चालत जाईल. जी गाडी भेटेल तिथून शहरापर्यंत जाईल. तसंच रोहन चालू लागला. पण त्या शहरापर्यंत जाण्यासाठी याला एक मोठा मार्ग तिथून जायचे होते. पण त्या मार्गाऐवजी रोहनला एक शॉर्टकट माहीत होता आणि तो तिथून जाऊ लागला. तसं तर म्हणायला जंगल असते. तो हळूहळू वाट पाहत तिथून जात होता. पण त्याच वेळेला तिथून छोटासा रस्ता आला. रोहनला थोडे हायसं वाटलं, पण त्याच वेळेला तिथून एक बस येताना दिसली. रोहन फार खुश झाला की किमान ही शहरापर्यंत सोडेल. पण त्याच वेळेला त्यांनी लिहिलेले पाहिले की तिथे लिहिले होते की सांगली ते मुंबई. रोहनला फार आनंद झाला आणि रोहनने तसाच हात दाखवला आणि रोहनने विचारले, काय हो, ही गाडी मुंबईला जाईल ना? त्या बस ड्रायव्हरनी त्याच्याकडे पाहिले आणि तो त्याच्याकडे तसंच एकटक पाहत त्याने आपली मुंडी ही हकारात्मक हलवली आणि रोहन खुश होत तसंच बसमध्ये जाऊन बसला. रोहनला फार आनंद होत होता. पण आश्चर्याचं म्हणजे त्या वातावरणात ती बस आली नव्हती असे वाटत होते, कारण की ती हेडलाईट पुढे तर काही चमकत नव्हते. आणि हो, जसं असं रोहन आतमध्ये जाऊ लागला तसं रोहनला तिकडच्या वातावरणात बदल जाणवू लागला. ते वातावरण अचानक थंड जाणवू लागले. एक एक पावलं रोहन हा वरती जात होता आणि प्रवाशांकडे पाहिले तर प्रवासीही तसेच. सगळे त्याला एकटक पाहत होते, जसे की खूप दिवसांनी एखादा प्रवासी एका बसमध्ये आलेला आहे. आश्चर्याचं म्हणजे रोहन हा सगळीकडे जागा शोधू लागला. त्याला शेवटच्या सीटला एक जागा भेटली. तो तसंच मागे जाऊ लागला. पण आश्चर्याचं म्हणजे जसं तो मागे जात होता तसे त्याला सगळे एकटक पाहू लागले. रोहनला थोडी भीती वाटली, पण सगळ्यांकडे त्याने दुर्लक्ष केले. पण त्याने एक गोष्ट पाहिली की सगळ्यांचे डोळे हे फार मोठे होते. तो तसंच हळूहळू मागे जाऊ लागला. बसमध्ये देखील अंधार होता आणि तो शेवटी मागच्या सीटवर जाऊन बसला. सहज त्याने नजर त्या खिडकीमध्ये टाकली तर त्याला खूप भीती वाटली, कारण की बस ही किमान 150-200 या वेगाने जात होती, तीही जंगलात या रस्त्यामध्ये. पण त्याने काहीच बोलले नाही. सहज त्याने नजर पुढे टाकली तर त्याला फार आश्चर्य वाटले, कारण की ते सगळे माणसं हे त्याला तसेच पाहत होते. मनात राग आला, पण त्यांनी कसे बसे त्याला ते गिळले आणि कंडक्टरला आवाज दिला, ओ कंडक्टर काका. पण यावेळेला त्या कंडक्टरनी हवेच्या वेगाने त्याच्याकडे पाहिले आणि रोहन हा त्याला एकटक पाहत राहिला. एवढ्या वेगाने कोणी कसं काय बघेल? जणू काय हा माझ्या बोलण्याचीच वाट पाहत होता. आणि त्याने लांबूनच तिकीट काढण्याचा इशारा दिला. तो कंडक्टर तसाच उठला आणि हळूहळू मागे येऊ लागला. त्यांनी तशीच त्याला तिकीट दिली. रोहनने ती तिकीट घेतली आणि रोहनला फार भीती वाटली. त्याला ओरडायचं मनात आलं, कारण की त्यांनी पाहिले की कंडक्टरचा तो हात पूर्णपणे पांढरा पडला होता. त्याने ती तिकीट घेतली आणि पैसे देणार, पण तो कंडक्टर बोलला, राहू द्या तुमच्याकडे, नंतर कधीतरी द्या. आणि तो एक क्रूर हास्य करत तसाच मागे गेला. रोहनला हे काय कळत नव्हते. सहज त्याने नजर बाजूला टाकली तर तिथे
किमान त्याच्यासारखाच एक मुलगा होता. तो त्याला बोलला, हाय, मी रोहन. बाय द वे, आपली बस कधीपर्यंत पोहोचेल मुंबईला? त्या मुलाने एक स्मित हास्य दिले आणि तो बोलला, तसं तर मीही आत्ताच बसलेलो आहे, पण हो, इथून किमान 7-8 तास तरी लागतील. तू झोप कायमचा. आणि रोहन बोलला, काय? पण त्या मुलाने बोलला, काय नाही, मस्ती करतोय, तू या प्रवासाचा आनंद घे. पण त्यानंतर रोहनभर जे होणार होते त्याचा त्याने विचार केला नव्हता. रोहन आता त्याच्या मोबाईलमध्ये तसाच पाहत बसलेला, पण अचानकपणे त्या बसमध्ये जणू एक वेगळं वातावरण तयार झाले होते. तसं तर रात्रीचा त्या बसमध्ये अंधार होताच, पण आता तिथे एक वेगळा उजेड पडू लागला होता. आणि हो, हळूहळू करून सगळे प्रवासी हे उठायला लागले होते. रोहनची सहज नजर त्याच्याकडे गेली आणि रोहनला थोडी भीती वाटली. तो त्यांच्याकडे पाहत होता आणि सगळे प्रवासी बसमधले हे हळूहळू करून त्याच्याकडे येऊ लागले होते. रोहनने बाजूला असलेल्या त्या मुलाला विचारले, काय रे, हे असे काय येत आहे? आणि त्याने बाजूला बघितले, पण तो मुलगा एका गाढ झोपेमध्ये होता. पण त्याच वेळेला रोहनची नजर पुढे गेली आणि तो जोरात किंचाळला, कारण की त्याने पाहिले होते की त्या सगळ्या प्रवाशांचे पाय हे मागच्या दिशेला होते. आणि रोहनची नजर सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये गेली, सगळ्यांच्या चेहऱ्यावर गेली आणि त्यांनी पाहिले की ते सगळे पांढरे पडले होते. आणि अचानकपणे सगळे हे लांब झाले आणि तिथून तो कंडक्टर येऊ लागला. तो कंडक्टर हा हळूहळू आपले एक पाऊल टाकत येत होता, कधी वाकडा तर कधी सरळ. त्याचे शरीर हे पांढरे पडले होते, केसातून रक्त येत होते आणि डोळे हा एक फुटलेले होते. तो त्या अवस्थेत आला आणि त्या रक्ताळलेल्या हाताने त्यांनी रोहनला पुन्हा एकदा विचारले, कुठे जायचंय तुम्हाला? आणि रोहन बोलला, तुम्ही सगळे कोण आहात? आणि हो, मला इथे का ठेवलंय? जाऊ दे मला. रोहनने उठण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी पाहिलं की त्याच्यासमोर सगळे ते भूत होते जे प्रवाशांच्या वेशात होते. आणि क्षणभरातच त्या बसमध्ये एक क्रूर आणि वेगळा हसण्याचा आवाज आला आणि तो कंडक्टर बोलला, तू इथून जिवंत जाऊ शकणार नाहीस. एक क्रूर हास्य देताच तो कंडक्टर हा त्या रोहनचे गळा हा दाबायला लागला. रोहनला तसाच गळा पकडला होता. सगळे ते भूत हे एक वेगळे आणि क्रूर हास्य करत होते आणि हळूहळू करून रोहनला त्या सीटवरनं त्या कंडक्टरने गळा पकडूनच उचललं. आता रोहनला हवेत तरंगत होता, जणू असे वाटत होते की रोहनचा जीव कोणत्याही क्षणी जाईल. रोहनला डोळे उघडण्याची देखील इच्छा नव्हती, कारण की उघडले तर त्या सगळ्या भूतांचा तो भयानक चेहरा दिसत होता. आणि आता असे वाटत होते की रोहनचा जीव गेलाच. पण त्याच क्षणी बाजूला असलेला तो मुलगा उठला आणि तो जोरात ओरडला, हे काय करताय तुम्ही? आणि त्याने त्याचा हात त्या कंडक्टरच्या हातावर मारला आणि कंडक्टरला ढकलले. आणि त्याच क्षणी तो रोहनला घेऊन मागच्या त्या इमर्जन्सी डोर मधनं उडी मारली. ते दोघंही खाली पडले. रोहनला खरचटला, थँक्स यार, आज तू नसता तर कदाचित माझा जीव गेला असता. रोहन बोलला. त्या मुलाने त्याला उठवले, पण क्षणभरातच त्या मुलाने प्रश्न केले, काय रे, काय झालं होतं? आणि रोहनने सांगितले, अरे ते सगळे भूत होते आणि हो, त्यांच्या सगळ्यांचे पावलं हे मागच्या दिशेला होते, तुम्ही पाहिलंस का? आणि त्या मुलाने उत्तर दिले, मागच्या दिशेला म्हणजे असेच ना? आणि रोहनने त्याच्या पावलाकडे बघितले आणि रोहन हा त्याच क्षणी बेशुद्ध झाला, कारण की रोहनने पाहिले होते की त्या मुलाचे पावलं हे देखील मागच्याच दिशेला होते. काही क्षणात रोहनला जाग आली तर तो त्याच्या घरी होता. त्याच्या बाबांनी आणि आईने त्याला विचारले,
काय रे रोहन, तू आपल्या काकांच्याच गावी कसं काय पडला? ते बरं काकांच्याच गावी पडला म्हणून त्यांनी फोन करून आम्हाला इथे बोलवून घेतले. आणि रोहनने आजूबाजूला पाहिले तर काकांच्या घरचे आणि त्याचे आईबाबा होते. रोहनने रडत रडत सगळा प्रकार सांगितला. त्यात आई आणि बाबांनी सांगितले, मूर्ख आहेस का? भूत पिशाच असं काही नसतं, एक गोष्ट लक्षात ठेव. पण नंतर काकांनी त्यांचा शब्द कापत सांगितले, रोहन जे बोलतो ते खरं आहे. हो, किमान आजपासून 25 वर्ष आधीच इथून एक बस जात होती. त्या बसच्या एका चुकीमुळे त्या सगळ्यांचा जीव गेला होता. बस ही पूर्णपणे भरलेली होती प्रवाशांनी. आणि हो, रोहन सारखाच एक चांगला मुलगा तिथे बसला होता, ज्याला सगळ्यांची मदत करायला खूप आवडायची. पण त्या दिवशी काळाने त्याच्यावर घात केला. ती बस ही दरीतून उतरत असताना तिचा ब्रेक फेल झाला आणि ती त्या दरीमधनं खाली कोसळली. सगळ्यांचा जागीच मृत्यू झाला, पण तो मुलगा हा काही काळासाठी बाहेर पडला आणि रस्त्यावर तो मरण पावला. म्हणूनच तो सगळ्या प्रवासींपासून वेगळा आहे. जो कोणी त्या बसमधनं प्रवास करतो तो मुलगा हा त्यांना वाचवतो. आणि हो, कधी कधी जर त्या मुलाला वाचवता आले नाही तर ते भूत त्यांना नक्कीच मारतात. रोहनभर झालेला हा काही भास नव्हता, तर एक खरी घटना होती. असं बोलताच रोहन आणि त्याचे आई बापा हे शांत झाले. ही कथा कशी वाटली मला इंस्टाग्रामवर कळवा. आयडी आहे tejas.story. आणि हो, फेसबुकवरही आपले लिंक्स आहेत चॅनलचे, तिथे तुम्ही फॉलो करा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.